नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, आज 13 मे आणि 13 मे एक मुहूर्त चांगला बहुतेक, कारण बऱ्याच ठिकाणी लग्न आणि सत्यनारायणाची पूजा पण होते आणि आपल्या बाजूच्या पोईब गावामध्ये करमळीवाडी आहे ना, तिकडे पण सार्वजनिक सत्यनारायणाची पूजा। तर तिकडचे जे आपले ग्रामस्थ आहेत, आपले यूट्यूबचे काही फॅमिली मेंबर आहेत ते आणि आपला मित्र अमोल, तर त्यांनी सगळ्यांनी इन्व्हाइट केलेलं नाही। 4 ते 5 दिवस अगोदर परत इन्व्हाइट करत होते, पण कामाचं लोड थोडंसं जास्त असल्यामुळे माका तिकडे जाऊक मिळालं नाही। फोन पण केलेला नाही त्यांनी, पण फोनवर पण मी बोलले की माका थोडंसं येऊक लेट होतला म्हणून। तर आता मी पटापटा माझं काम संपवून घेतलं स्टुडिओमधलं आणि आपल्या प्रिंटिंग प्रेसच्या तिकडचा, आणि आता आपण तिकडे जाणार आहोत। तर जास्त वेळ मी न बोलता, जास्त वेळ न काढता आपण डायरेक्ट तिकडे जाऊया आणि बघूया सत्यनारायणाची जी पूजा होता ती कुठे होता आणि कार्यक्रम काय काय आज ते पण बघूया आपण। कार्यक्रम पूर्ण जर लेट चालू झाले तर माका थांबा घ्यायचा नाही, कारण दुसऱ्या ठिकाणी पण एका जाऊचा पूजेसाठी। तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। अमोलच्या घराकडे आंबे खातो आता आम्ही, मस्तपैकी आंबे एकदम कापून आणले नाहीत आणि डिश भरून आणून ठेवलं आहे। बघा इकडे शैलेशाने मी आता आंबे खातो थोडा वेळ। हे हॉल आहे त्याचं, बाहेरनं तुमका दाखवते मी अमोलचं आपल्या घर। समोर आजूबाजू घरं आहेत, पण तुमका रात्रीची दिसायची नाही, मी दिवसाची तुमका दाखवीन। ही छोटीशी तुळस आणि आपला अमोलचं घर। छोटेसे दिवेने दूर करता येतो, त्याप्रमाणे समोर असणारी शक्ती कोणत्याही प्रकारची शक्तिशाली असली तरी त्याला युक्तीने दूर करता येतं। त्याप्रमाणे हा एक प्रकार युक्तीने तुला शेवट। अरे आजपर्यंत युक्ती लढविला, युक्ती लढे तर ते कपटकारच लढू। माझ्या मातेला दास्यत्वात तुम्ही ठेविला, ह्याच मातेला दास्यत्वात करण्यासाठी हा एक गरुड भक्त झाला। अरे वेड्या, माझे पराक्रमातून लोप पावले नाही, शौर्य शक्ती पराक्रमाने भरलेला भरलेला हा गरुड तुझ्या शरीरासमोर आहे। सावंताला नाही का असे तुझ्या देहाच्या पाणी गेल्या सांग गरुड आकाशी
मित्रांनो मी आता करमळी गावामध्ये येईल आहे, सॉरी वाडीमध्ये येईल आहे, करमळी वाडीमध्ये. पोईप गावामध्ये एक छोटीशी वाडी आहे करमळी वाडी, आणि एकदम निसर्गरम्य ठिकाण आहे इकडचा. आणि इकडे बघण्यासारखे स्पॉट असे जास्त असे नाहीत, पण एक अप्रतिम असे खजाना जसं असतं कोकणातलं, तसेच इकडे काही स्थळं ती आपण फिरूया. आज तुमका मी करमळी वाडी जी पोईपमधली आहे ती मी पूर्ण एक्सप्लोअर करून दाखवतलं. तिकडे काय काय गुपित म्हणजे जशी की तळी आहे, 24 वर्षाचे 12 महिने 24 तास पाणी वाहत असतं अशी एक तळी आहे, छोटंसं ओढवा, ज्याचं पाणी आहे ना ती वाडीतली मंडळी पिऊसाठी पण त्याचा उपयोग करतात. आणि दरवर्षी इकडे पूजा होतं. जसा मी आत्ताच तुम्ही बघितलंस की पूजेची जी कालची व्हिडिओ होती, दशावतारी नाटक झाला, ते तुम्ही व्हिडिओ बघितलास. ती रात्री थोडा लेट झाला, त्याच्यामुळे म्हटलं उद्या सकाळी आपण इतर जी वाडी आहे वाडीतली घरं आणि इतर आजूबाजूचं ठिकाण जा, तर आपण नंतर एक्सप्लोअर करूया असं मी ठरवलं आहे. तर अमोलला बोलवलं आहे, बघूया आता अमोल येता काय. मी इकडे काल जिथे पूजा होती ज्या ठिकाणी मागे बघताच तुम्ही, तर त्या ठिकाणी पूजा होती, तिथे मी आता येईल आहे, पोचलं आहे इकडे. आणि आता थोड्याच वेळात अमोल येत, त्यानंतर आपण आजूबाजूचा परिसर थोडंसं फिरूया. तर मित्रांनो आपलं मित्र अमोल आणि वाडीतलंच प्रथमेश, अमोल सावंत आणि प्रथमेश तावडे दोघेही आपल्या भेटले आहेत. आणि आता आपण बघूया वरती तळी आहे ना, वरती काय आपल्या बोगदाचा तळी आहे वरती तळी आहे, झरे. ओके, झरे आहेत म्हणजे ह्याचं पाणी येतं खाली वरतून डोंगरातून म्हणजे झरे होते खाली. हां हां हां, तिकडनं वर्षाचे 12 महिने आपला पाणी येत असतं. पिऊसाठी ह्याच पाणी वापरतात ना पिऊसाठी. आपल्या वाडीत जवळपास 13 ते 15 घरं आहेत, बरोबर ना रे? 13 ते 15 घरात. आणि बहुतेक इकडे पाईपलाईन ना त्या टाकीमधनंच केलेली आहे, पण त्या टाकी असं बोरवेल वगैरे किंवा विहीर वगैरे मारलेली नाही. तर ह्याचं तळीचं पाणी असताना ज्या झऱ्यातून येतं नैसर्गिक पाणी, ताच हे पिऊसाठी वापरतात. एकदम मस्त गोड पाणी आहे एकदम. तुम्ही कधी इलाज तर नक्की पिऊन बघा. आता आपण वरती जाऊया, तळीवर जाऊया ना वरती. हां तळीवर वरती जाऊया आणि बघूया तळी आपली कशी आहे ती. तर थोडीशी जंगलातून वाटा, पण कोकणातले वाटे तुमका माहिती आहेत कसे असतात ते, एकदम असे मस्त पायान मळलेले जसे असतात ना, पायवाट आपण म्हणतो ती. ती बघा मागे बघा कशी आहे ती वाट. तर तिकडनंच आम्ही आता जातो. तिकडे गेल्यावर आपण बघूया नक्की तळी आपली कशी आहे ती. मस्त आहे इकडे पायवाट, एकदम कशी साफ केलेली पायवाटा बघा. आणि ही आपली तळी आहे. काका काहीतरी इकडे साफ करतात बहुतेक. हां, पाणी तिकडे जात नाही, त्यामुळे तळीत पाणी बघा किती स्वच्छ आता मस्त. एवढी आजूबाजू झाडाझुडपं असून पण असं म्हणजे झाडाची पानं पण कमी पडली तिकडे, म्हणजे पडलीच नाहीत म्हणून. हां, तिकडे बुडबुडे येतात ते बघा, तिकडनं बुडबुडे येतात. किती खोला पाणी? कंबर भरा, एवढा कमराच्या वरती आहे एवढं पाणी वाटतं. आणि ह्या पाणी तिकडे जातं ना खाली, जर आपण आता पाईपातनं आपण बघितलं होता. कसं काय येत असत ना एवढं पाणी खालना. ही जी आपल्या सफेद माती दिसताना इकडे झरे आहेत आणि पुढे पण आहेत ते झरे आता सध्या तरी थोडंसं गाळ साठलेलं आहे, त्याच्यामुळे कमी पाणी येतं. पण ते जेव्हा साफ करतात पाणी तेव्हा पाणी इकडे ओव्हरफ्लो होतं, भरपूर येतं ना पाणी. ह्या इकडे जवळपास सिमेंटचं बांधून घेतलेलं आहे, 12 वर्ष म्हणजे ह्याच पाण्यावर शेती पण करतात. अरे वा, म्हणजे पाण्याचा वापर ह्यो भरपूर ठिकाणी होता. बोरिंग वगैरे काहीच नाही मारलेली. आणि इकडे पण ना ह्या जाळी लावून केलेला ना, ह्या पाईपाचं मोठं पाईप टाकलेलं आहे इकडे, पाणी सोडलेलं मोठं पाईप. पुढे टाकी आहे आपल्याकडे. चल बघूया टाकी पण बघूया. तर इकडे हो मस्तपैकी पाट केलेलं आहे बघा. आणि या पाटाचं पाणी, हां पाटाचं पाणी या शेतीसाठी जातं. आणि मग टाकीत कसं चढतं पाणी वरती? उतर खालच्या सकल ह्याच्यात ना. हां, टाकी सकला तळी उंचावर आहे ना. ओके ओके ओके, तळी उंचावर घरा सकला असल्यामुळे ते. ओके, चल पुढे चल. इकडे मस्त स्पॉट आहे, एकदम थंड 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 वाटतं. उन्हाळ्याचे जरी दिवस असले ना तरी झाडा पण बघा कशी हिरवीगार आहेत मस्त. वा, खतरनाक मस्त वाटतं इकडे.
मी या करमोळी गावात जवळपास 3-4 वेळा येईल आहे, जास्त वेळा पण नाही येऊ काय, पण एवढा माका पण माहीत नव्हता. तर खाली बघा कसा आता मस्तपैकी इकडे पाणी जमा होता आणि भरपूर म्हणजे ह्यांनी सिस्टीमच अशी करून ठेवलेली आहे ना. जवळजवळ 5 ते 7 प्रकारमध्ये फिल्टर होऊनच पाणी तर एकदम शुद्ध होऊनच ह्या टाकीमध्ये जाता. ही मोठी टाकी आहे ही बघा, बरीच मोठी टाकी. ही जवळजवळ 13 ते 15 लोकां म्हणजे घरांका पाणी पुरवता आणि शेतीसाठी पण ह्या पाणी वापरलं जातं. ॲक्च्युली हे ओव्हरफ्लो झालेली आहे टाकी, म्हणजे पूर्ण भरण आणि टाकीतनं भरून पण पाणी. हे बघा एवढं आहे. साधारण किती फूट खोल रे टाकी? जवळपास 7-8 फूट असत. 7-8 फूट खोला. इकडे पण पाईपलाईन ही बघा केलेली आहे. हो कॉक केलेलो आहे इकडे चालू करूसाठी बंद करूसाठी. किती वेळ पाणी सोडतास तुम्ही? साधारण चालूच असतात 24 तास, म्हणजे 24 तास पाणी असतं घरात. म्हणजे वाडीमध्ये एकही बोअरवेल नसताना विहीर नसताना पण पाणी 24 तास यांच्या घरात असतं. म्हणजे एवढा खरं अप्रतिम वाडी आहे तुमची. म्हणजे आमच्या विरण बाजारपेठेत कोणी जास्त लोक इकडे येले नसतील माझ्या मते तर, कारण बऱ्याच ह्यो थोडंसं पोई बाजारपेठेपासून थोडंसं आतमध्ये वाडी आणि रस्तो थोडंसं बिकट आहे थोडंसं, त्याच्यामुळे या बाजू कोण इले नसतील. पण अप्रतिम एकदम वाडी आहे ही पोईपमधली. गावातली एक करमळी वाडी असा आणि एकदम अशी म्हणजे डोंगराळ भागात असा पण निसर्गरम्य वातावरणात असा. तर ह्याचा पाणी असा आमचा ह्या पूर्वपारंपरिक आज किती वर्षाचा ह्या पाणी असा व्हावता. ह्या जसं पावसाळा जवळ येता म्हणजे आता समजा आता 7 तारखेक मिरग असा तर त्याच्या आधी ह्या पाणी असा वाढता. ह्याच्यापूर्वी आम्ही जे भेंडला माडाचे जे झाडं असायची तर त्याचं आम्ही एक असं हरल काढायचो आणि त्याच्यातून ह्या पाणी करायचं. पण हे आता आमचे नवीन पोरगे जे असत ते काय म्हणाले की त्याच्यामध्ये घाणसारख्या वाटतं म्हणून आता हे प्लॅस्टिकचं पाईप लावला. ह्याच्यापूर्वी जो असा पाणी असा होता की तो माडा तो भरल करायचे आणि त्या भरलातून तर पाणी यायचा. आणि हो आमचं निसर्गरम्य असो गाव असा ह्या सगळ्या खडकातून पाणी पूर्ण येता. हय आम्ही ह्या ब्राह्मणाचा आमचा स्थळ असा. पण हय म्हणजे कसा असा की कोण दारू पितात ते हय चालत नाही. हय जी आपली बायकांची पाळी आता अशी बायकांचे कपडे धुतले जात नाही ते पवित्र राखला जाता. ह्या असा म्हणजे ब्राह्मणाचा स्थळ असा. इथं एवढा पाणी असं स्वच्छ असा म्हणजे जशी बिस्लरी पण त्या पाण्यापुढे फिकी पडत असा ह्या आमचा पाणी असा. निसर्गरम्य असो असं आमचं गाव असा. हय आम्ही आमच्या ह्याची सत्यनारायणची पूजा ठेवतो. या मुंबई आणि आम्ही स्थानिक मंडळी जी आमची असा ती सगळ्या ह्या आयोजित करत असता आणि त्या माध्यमातून आम्ही दशावतार नाटक ठेवतो आणि दुपारचं आमचं जेवण असतं. तर ह्या पद्धतीचं आम्ही आमच्या गावाचा ह्या करतो म्हणजे कार्यक्रम राबवत असतो. आमच्या आता अशी एक कसालसून नदी वाहणारी असा एकदम म्हणजे पूर्ण असं म्हणजे आमका बाजारपेठेत जर जावचं असतात विरण पोई बाजारपेठेत जर आमका जावचं असतात तर ह्याच्यापूर्वी जर आम्ही असे म्हणजे पायी जायत असं. आमची सगळी पोरगीची पहिली शाळेत पण जायत ती एकदम दप्तर घेऊन म्हणजे अशी पाटील दप्तर घेऊन एक 10-10 किलोचं वजन घेऊन ह्याच्यापूर्वी म्हणजे 3 किलोमीटर आमचं असं रस्तो असा पूर्ण अशी घाटी असा म्हणजे एकदम डोंगराळ भागात आमची वाडी असा. आणि आता तुमका पुढे दाखवतं हे आमचा पाणी असा. त्या पाण्यात ते ह्याच्या म्हणजे पाण्यात म्हणजे असे जे मोठे नदीत जसे मासे असतात म्हणजे त्याला साये मासे म्हणतात. मळीये म्हणा बेला म्हणा हे आमच्या ह्या पाण्यात काही रवत नाही. चाणके मासे म्हणून असो एक प्रकार असा तो आमच्या ह्या पाण्यात दिसतात किंवा डेकळे म्हणतो. तो डेकळे असे जे मासे असतात तेच फक्त आमच्या पाण्यात दिसतात. बाकी खयचे तुमका पाणी दिसायचे नाही. ह्याच्यापूर्वी संशोधन करणारे आमच्या ह्या पाण्यात इल्लेले तर ते का म्हणाले ह्याच्यात पिवळा फॉस्फरसचा प्रमाण असा. तर आम्ही त्याचा शोध ह्या करतो म्हणजे त्याच्यावर प्रयोग करतो. तर आम्ही काय म्हटलं की हे तुमका प्रयोग करता आम्ही काय परमिशन द्यायचो नाही. आमका भीती वाटायला लागली की आम्ही प्रयोग केला होता. ह्या आमचा जर काय पूर्वपारंपरिक आम्ही काय पाणी पिताव तर जाय तसा आमका भीती वाटली म्हणून आम्ही त्या लोकांका त्यांना सांगितलं की आम्ही
तुमका कसला संशोधन करूक देवचाव नाही। यापूर्वी पाणी आमची बायका हय घागर भरीत आणि त्या पाणी घेऊन जायत। आम्ही जेव्हा मुंबई गैसून जाताव तेव्हा पूर्वी आम्ही चलत जाव, आता आम्ही रिक्षा करून जाताव किंवा दुसऱ्या कसल्या तरी वाहनान जाताव, पण हे आम्ही तीर्थ म्हणून पिताव। जातेवेळी मुंबईत जेव्हा आम्ही जाताव तेव्हा हय उतरता लाव आणि तर पोसोवर पाण्यात जा आम्ही तर तीर्थवर पिताव आणि डोक्यावर जसं आपण तीर्थ पिरायला हात फिरवता तसं ह्या पाणी पिऊन आम्ही तीर्थ या प्रमाणात पिताव। आणखी देवा काही नमस्कार करतो आणि पुढे मुंबईत म्हणा किंवा परदेशी काही जावचं असत थंय जाताव। आमच्या पुऱ्या वाडीत 12-13 घरा असत आणि पूर्ण ह्या पाणी ह्या देवाचा असा। ह्या सतत आमका 24 तास आणि कायम वर्षाचे 12 महिने पंप 12 महिने मिळत असता। ओके। आणि ह्याच पाण्यावर आमची शेती पण बारकी सारखी भाजीपालो हे सगळं आम्ही थोडं थोडं करताव। ओके। आणि घराक पाणी नाळां झाडांका पाणी सगळ्यांका एकदम व्यवस्थित गावता आणि वर्षाचे 12 महिने पाणी असता। पावसाळ्यात तर धो वाहत असता, पावसाळ्यात त्याचा जास्त वापर नाही, फक्त पिण्यासाठीच करता। बाकी ह्याच्यात सगळ्यासाठी उपयोग होत आहे। इकडे पहिला ग्राउंड होता, लहानपणी अमोल वगैरे इकडे खेळायचो सगळे, पण आता हय कोण नसतं। आता समोरच्या तिकडे ना वळाच्या पलीकडे तिकडे एक छोटासा ग्राउंड, आता थंयच खेळतात बाकीचे सगळे। आपण तिकडे पण जाऊया आणि व्हाळ पण बघूया कसं होतो। आणि कोकणातील व्हाळ म्हणजे तुमका माहिती आहे, कुर्ले मासे वगैरे सगळा खेकडे वगैरेचा पावसात जी मजा असता ती मजा पण आपण नंतर बघूयाच एकदा। पाऊस जेव्हा आता चालू होतो, जवळपास 2-3 वेळा आपल्या कोकणात पाऊस लागायला गेलो बरोचसं मोठं, पण तितकं पण नाही लागा का की व्हाळात पाणी येण्या इतकं। आता ह्या आपल्यात पाणी बघूचा तेवढंसं पाणी नाही इकडे, व्हाळ सुकले आहेत पूर्ण। पण पाठी बघा तुम्ही, व्हाळ जरी सुकलेलं असलो ना, छोटासा डबक्यात पाणी आहे तरी पण तळीक एवढा फोर्सली पाणी येत होता ना, क्लिअर एकदम पाणी। आता तर बऱ्याचशा गावांमध्ये पाण्याचे वांदे झाले आहेत आणि ह्यांच्या गावात वर्षाचे 12 महिने 24 तास पाणी, कमालच हवा। आगेस काढलेलो हा का आग लागली या माळाक? खेळासाठी पूर्ण मोठा माळ आणि हा आता खेळतात सगळेजण। वाडीत जास्त पण मंडळी नाही, पण छोटेसे एन्जॉय आपले करतात सगळे। मस्त माळ, अरे माळावर इल्यावर वारो मस्त येता। हाय समोर हा, म्हणजे भैमुग वगैरे केली जातात, शेती भात वगैरे करतात, सर्व तिकडे मागे करतात, आहे फक्त भैमुग करतात। तिकडे भैमुग वगैरे करतात, अगोदर करायचे, आता काय माणसं कमी असल्यामुळे आता करत नाही खेळासाठी। इकडे फोटो सेशनसाठी पण मस्त जागा, अमोल सांगत होतो। दगड वगैरे आहेत बरेचसे मोठे आणि समोर एक मोठा खडक दिसता आपल्याक, त्याला थोरला खडक म्हणतात। थोरला म्हणजे मोठा म्हणून त्याला थोरला खडक, आपल्या कोकणातले शब्द आहेत। आणि ह्या ठिकाणी एक कोंड आहे जिकडे खूप खोल पाणी आहे समोर, जवळपास त्याचा अंदाज पण लागलो नाही इकडच्या लोकांना किती खोल आता, एवढा खोल आहे आणि मस्त आहे इकडे पाणी। आम्ही आता ज्या व्हाळात नाही लो ना, तो व्हाळ इकडे जॉईंट होतोय बघा नदीत, आणि ह्या बाजूला आपल्या नदी आहे पाटी, जे आता तुम्ही बघितलंच। तर हे आमचे इकडचे मित्र जे आहेत अमोल किंवा त्याचे मित्र, ते इकडे आंघोळ करूक पण येतात, म्हणजे पेवाक वगैरे येतात, मासे पकडूक येतात, गरी लावून मासे पकडूक, कुर्ल्यांका येतात। तर बरीचशी मस्ती इकडे, म्हणजे धमाल करण्यासारखंच स्पॉट आहे हो। थोडंसं दुर्लक्षितच आहे, म्हणजे इकडे जास्तशे कोण लोक येत नाही आणि ही पण कुठे जात नाही जास्तशे, कारण बाजारपेठेपासून थोडासा अंतर जास्त आणि गाडी वगैरे पण जास्त येत नाही इकडे, कारण थोडासा
बाजारपेठेपासून पोई बाजारपेठेपासून जरा आतमध्ये या. वर्षातून एकदाच होता ना रे सत्यनारायणाची पूजा. बाकी सहसा काही कार्यक्रम नसतात इकडे. इतर बाकी लग्न बारशे वगैरे असतात ते आणि चतुर्थी दिवाळी वगैरे. तर इतर बाकी कार्यक्रम काय नाही. तर असं निसर्गरम्य एकदम ह्यांचं गाव आहे. तर आज फिरान घाम पण इलो बरोच आणि बऱ्याच दिवसांनी मी फिरलं एवढं. खूप मस्त यांचं वाडी जी आहे ना ती खूप मस्त आहे. तुम्ही कधी इलास तर नक्की भेट द्या. बाकीचे मित्र वगैरे काय माझे मुंबईकर असतात पण तर कधी वेळ मिळाला तर नक्की करमळीवाडीत तुम्ही भेट द्या. आणि सो व्हिडिओ आता इकडेच थांबवतो आहे मी. बरंचसं वेळ झालो फिरान खूप वेळ फिरलो आम्ही. तर माझ्याबरोबर अमोल आणि प्रथमेश तावडे आपलं मित्र ते दोघेही माझ्याबरोबर फिरले. माका त्यांची वाडी दाखवली. मस्त वाटली वाडी. आणि खरोखरच या मे महिन्याच्या म्हणजे इतर ठिकाणी इतर ज्या गावांमध्ये आपल्या पाणी वगैरे पाण्याचं सोर्स वगैरे कमी असतं. मे महिन्यात पाणी लोकांका जर जमा करून आणूचं लागतं पिऊसाठी. तर अशा वेळेतसुद्धा त्यांच्याकडे वर्षाचे 12 महिने 24 तास पाणी घरातल्या नळांका. कारण इकडे बोरवेल नाही विहीर नाही एकाची. तर तळीचं जे पाणी असतं एकदम शुद्ध पाणी ता वापरला जाता. तर खरोखर असे मोजके गाव आहेत आपल्या कोकणात आणि असे गाव आपल्या कोकणातच मिळू शकतात फक्त. तर व्हिडिओ इकडेच थांबवतो आहे मी. व्हिडिओ तुमका कशी वाटली तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि जर तुमका आवडली तर व्हिडिओ शेअर पण करा लाईक पण करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा. आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपल्या भेटू. तोपर्यंत बाय बाय.